तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे. समस्या समजून घेणे. थर्मोमिक्सच्या प्लाका पॉवरमध्ये समस्या आल्यास प्रथम लक्षात घ्या की ही समस्या सामान्यतः वीज पुरवठा, तापमान नियंत्रण किंवा घटकांच्या खराबीमुळे होऊ शकते. वीज पुरवठा तपासणे. थर्मोमिक्सचे वीज पुरवठा तपासण्यासाठी उपकरणाचे प्लग चांगले बसले आहे का ते पहा. वीज सॉकेट कार्यरत आहे का हे तपासा. तापमान नियंत्रण. थर्मोमिक्सचा तापमान नियंत्रण यंत्रणा तपासा. जर थर्मोमिक्स गरम होत नसेल तर तापमान सेन्सर खराब झाला असू शकतो. घटकांची तपासणी. थर्मोमिक्सचे घटक जसे की हीटर, सेन्सर इत्यादी तपासा. कोणत्याही घटकात खराबी असल्यास हे नॉन-रिपेरेबल असू शकते. मोफत निदान. समस्या निवारणासाठी आपल्या जवळच्या तांत्रिक सेवा केंद्राशी संपर्क साधा. अनेक सेवा केंद्रे मोफत निदान सेवा देतात. घरी पिकअप सेवा. जर आपणास दुरुस्ती करण्यासाठी थर्मोमिक्स पाठवायचा असेल तर अनेक सेवा केंद्रे घरी पिकअप सुविधा देखील देतात. यामुळे आपल्याला थर्मोमिक्सच्या दुरुस्तीसाठी बाहेर जाण्याची आवश्यकता नाही. किंमत कोट. दुरुस्तीसाठी किंमत कोट घेण्यासाठी स्थानिक सेवा केंद्राशी संपर्क साधा. साधारणतः दुरुस्तीची किंमत 2000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान असू शकते, परंतु हे घटकांच्या प्रकारावर अवलंबून असते. दुरुस्ती प्रक्रिया. एकदा आपल्याला किंमत कोट मिळाल्यानंतर दुरुस्ती प्रक्रिया सुरू होईल. यामध्ये आवश्यक घटक बदलणे आणि थर्मोमिक्सची चाचणी करणे समाविष्ट आहे. वापरकर्ता अनुभव. दुरुस्ती पूर्ण झाल्यानंतर थर्मोमिक्स वापरण्याच्या अनुभवाची तपासणी करा. सेवा वेळ. साधारणतः दुरुस्तीमध्ये 3 ते 5 कार्य दिवस लागतात, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ प्रतीक्षा करावा लागेल. तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे.